नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण तांदळाच्या खिरीची रेसिपी बघणार आहोत। तर त्याला लागणारे साहित्य बघूया। 1 लिटर दूध घेतलं आहे, हे कच्चंच दूध आहे। छोटी पाऊण वाटी तांदूळ, 6 ते 7 मोठे चमचे साखर, थोडीशी वेलची पूड, थोडंसं मीठ। हे ड्रायफ्रुट्स आहे, तुम्ही तुमच्या चॉईसचे कोणतेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता। इथे मी मनुका, बदाम, काजू आणि ॲप्रिकॉट्स घेतलेले आहेत, यांचे पण तुकडे करून घेणार आहोत। आता खीर करायला घेऊया। 2 चमचे घी घेतलेला आहे, घी तापलेलं आहे। ड्रायफ्रुट्स घालूया यात। ड्रायफ्रुट्स फ्राय करून घ्यायचे आहेत। ड्रायफ्रुट्स फ्राय करून झालेले आहेत, काढून घेऊया आता। यात आता दूध घालूया। दूधला आता चांगली उकळी काढून घेऊया। दुधाला चांगली उकळी आलेली आहे, तांदूळ घालून घेऊया। गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आता आणि हे असं मधून मधून मिक्स करत राहायचं आहे। मीडियम गॅसवर जवळजवळ 8 मिनिटे झालेली आहेत। साखर घालूया, मीठ, वेलची पूड, मीडियम गॅसवर असंच ठेवून देऊया आणि अधूनमधून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे। साखर घातल्या 5 ते 6 मिनिटे झालेली आणि आपण आता यात ड्रायफ्रूट्स घातलेलं आहे। याला आता 2 ते 3 मिनिटे उकळी येऊ देऊया। खीरला छान उकळी आलेली आहे आणि खीर रेडी आहे आपली। तुम्हाला जर खीर अजून घट्ट करायची असेल तर फुल गॅसवर 1 मिनिट ठेवून द्यायची। गॅस बंद करूया। तांदळाची खीर रेडी आहे। ही खीर करायला खूप सोपी आहे आणि खूप चविष्ट लागते। ही खीर तुम्ही 2 प्रकारे सर्व करू शकता, गरम गरम किंवा फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर एकदम थंड सुद्धा तुम्ही सर्व करू शकता। तर अशा प्रकारे ही खीर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवा कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।